तर मित्रांनो आता आमचा देव कुणकेश्वर मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलेला आहे। ह्या कोण रे? वाटत तर नाही। तर मित्रांनो मी आता येऊन पोहोचलोय बागमळ्यात आणि बागमळ्यात आपल्या देवाची एंट्री झालेली आहे आणि मी झालोय लेट। माझ्या बरोबर जाऊन दे, एका पण लेट झालेला माका आता हय भेटला आणि आता मी चाललो। तर मित्रांनो एवढी घाटी चढा गावाहून होत झालेला वर खाली करूचा लागतं। चालले सगळे सुटतं हे घाटी। पुणग्याची लिपस्टिक नाही राहिली ना? तक लागत नाही तरी खाता तो सगळ्यांनी जत्रे मंग्यासारखे दात लावून भेटा सगळ्यांना खाऊ देणार। हा भेटल्यावर तू देणार व्हिडिओ उद्या सगळ्यांनी मका जत्रेत भेटा। माकडलं इलच नाहीस की का? इल बॅग बिग खाजा बिजा आधीच काय घेतलं। हे बघा इकडे पूनमताई बसली आहे दमून दमून लाडू बिडू काय ते पासा खाऊन। अरे अरे जोड्याने चालला, टोपी भारी दिलं बायको। पुणग्या चल काय चलतं, बॅग मोठीच घेतलं, बिल्लो कानाक लावलं नाही विचारत के जमसन करणी इल चल बाबा मी ते का जरा आता उतरती लागणार। या मुंबईवरसून मागवला धोंड्यांचा मरण काढी दिला आपण आता काय माहिती आहे। ही बघा मंडळी आता बरीचशी आमची मागे आहे म्हणून बरीचशी मंडळी मागे आणि विनू सोडित नाही, विनू अदक सोडित नाहीत पोलीस। विनू बेडगावीत अडकला का पोलीस सोडित नाही गाडी। ही बघा कुणकेश्वर स्पेशल हर हर महादेव। चला इला होता चल आवाज येता आवाज येता ढोल वगैरे वाजतात त्याचा आवाज येता म्हणून। आता इलाव ना वर बघा चला बघा घाटी एक टाळून झालेलो आता सुद्धा बघा। तर मंडळी अशा प्रकारे आम्ही कुणकेश्वर पावनाई मंदिराच्या तर इलो। विनू काही अजून इलो नाही कारण ते का अडवलेले नाही, कारण त्या मिडगाव मार्गे जाऊ देत नाही फोर व्हीलर का येता। माझ्याकडे कॅमेरा तू हाय करून आता काय योगा फोन नाही लागत। आम्ही विनूक लावला तो मिडबावी अडकलो। तर मंडळी अशा प्रकारे आता देव चालले जायसून आता दूध पोहे घालणार आणि अवसर काढणार आणि की मग कुणकेश्वर मंदिरात जाणार। विनू अडकलो मिडबावी ते का सोडित नाही फोर व्हीलर असल्या कारण आचऱ्याचं रामेश्वर वगैरे रामेश्वर देव त्यामुळे गाड्या येऊ देत नाही, त्यामुळे अडकलो। तर चला इतकाच आता कॅमेरा ओम्याकडे देवचा लागणार। हे बघा महिला मंडळ भरपूर आहे यावर्षी।
मित्रांनो फायनली येऊन पोचलो आहे. 2 तास ट्रॅफिकमध्ये होतो अडकलेलो. ट्रॅफिक म्हणजे ट्रॅफिक तसं नव्हतं, पण कोणाला सोडत नव्हते या मार्गे, मिडबाव कातवन मार्गे. त्यामुळे 2 तास थांबून ठेवलेलं. त्यानंतर पोलिसांनी मला सोडलं आहे आणि आता इथे येऊन पोचलो आहे. तर आता नशीब मी वेळेत आलो आहे. आता देव इथून निघतायत. बाबूनेमातून दाखवलं असेल. आता इथून आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. इथून थेट कुणकेश्वर मंदिर. काय म्हणतास? आठवण काढली मी अडकलेलं आहे दगडे. तर मित्रांनो तुम्ही मागे बघू शकता आमचा देव आता कुणकेश्वराच्या भेटीसाठी चालला आहे आणि त्याबरोबर आमची सगळी गावातील मंडळी पण चालले आहेत. अशा बऱ्याच गावातील देव कुणकेश्वराच्या भेटीसाठी चालले आहेत. त्यातल्या त्यात आता मी गाडीने येत असताना आचऱ्यातील रामेश्वर देवस्थानासोबत जी मंडळी आहेत ती मला दिसली. ती जवळपास माझी सांगत होता की जवळपास ती 12,000 मंडळी आहेत जी आता पायी चालत कुणकेश्वराच्या भेटीसाठी येत आहेत आणि त्यांना कुणकेश्वराला पोहोचेपर्यंत जवळपास 12 वाजतील. आणि आता मी पुढच्या तासाभरात आमचं दर्शन होईल. आणि आमच्या नारिंगाच्या गागेश्वराचं प्रतिनिधित्व करतायत आमच्याच गावातले गावकरी सूर्या राणे. हे बघा, हाय करा, दिसताच तुम्ही. हे प्रतिनिधित्व करतात. तर चला बघूया किती वेळ जातो आणि किती मजा येते. आणि हर हर महादेवाच्या जय घोषात आता पुढे पुढे मंडळी चालली आहेत.
बघितलं असेल, देवांसोबत असल्या कारणाने कुणकेश्वराचं एवढं जवळून दर्शन मिळालं आहे. नाहीतर एरवी आम्ही जेव्हा यायचो पूर्वी तेव्हा आम्ही मुखदर्शन फक्त घेऊन जायचो आणि आता डिरेक्टली गाभाऱ्यात जाऊन आम्हाला दर्शन मिळालेलं आहे, ते पण देवांसोबत असल्यामुळे. आता देवांच्या सगळेजण पाया पडण्यासाठी झुंबड उडालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे कुणकेश्वराचं दर्शन घेऊन चालू आहे आणि आपले देव आहेत ते पण स्थिरावले आहेत. तर आता 2 तास देव होय आता बाहेर पडले होते. हां, मगाशी सांगितलं तुम्हाला तासभर आम्हाला तिकडून लागला आणि आता इथे एवढा वेळ लागला. आणि आता येते आपली मामाकडची देवी म्हणजे जामसंड्यातली दिरबाई देवी, त्यासाठी मी थांबलो इथे. पण हा व्हिडिओ आता इथेच थांबूया. दिरबाई देवीचं दर्शन घ्यायचं असेल तर पुढच्या व्हिडिओत, कारण की आता बराच मोठा झाला आहे व्हिडिओ, एडिट करायला बराच वेळ जाणार आहे. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओत कुणकेश्वर जत्रेतली धमाल मस्ती घेऊन. तोपर्यंत बाय बाय. संपूर्ण